कधीतरी आपण कोणत्याही ठिकाणी जाताना त्याचा इतिहास हा भूताशी संबंधित तर नाही ना ह्याची नक्की खात्री करून घ्या. ढाबा एक भयकथा. कथा संपल्यानंतर कथा कशी होती मला इंस्टाग्रामवर सांगायला विसरू नका. आणि हो, तुमचेही कथा अनुभव असतील तर इंस्टाग्रामवर मला नक्की सांगा. आयडी आहे tejas.story किंवा मेल आय डीवर. अनुराग आणि ऋषाली एक छोटीशी ट्रिप करून रात्रीचे मुंबईला पुरात येत होते. अक्षरशः थंडीचे ते वातावरण होते. गाडी ही जेमतेम 60-70 या गतीने चालत होती. ऋषाली ही थोडीफार मस्ती स्वभावची. अनुरागला सहज ती काही ना काही बोलून चिडवत असे. त्यात अनुराग ही आता चांगलाच मस्तीच्या मूडमध्ये आला होता. हायवे सोडला आणि आता कच्च्या रस्त्याला ते लागले होते. अनुरागचं असं बोलणं होते की इथून आपण लवकरच मुंबईला पोचू. आता जेमतेमच गाड्या होत्या. अगदी 2-3 मिनिटांनी एक गाड्या दिसत असेल. त्यातच अनुराग बोलला, बस आता अजून एक टर्न आणि मग आपण अजून एक छोट्याशा शॉर्टकटमध्ये पोचू. पण यावेळेला ऋषाली बोलली, ए नको हा, हे बघ आधीच कमी गाड्या आहेत आणि असं नको करू. पण अनुरागने त्याला झापले. तो बोलला, अगं काही नाही, मी आधी येऊन गेलो या ठिकाणून. एवढं बोलल्याने ऋषालीने थोडा हायसा वाटला. ती गाडी त्यांनी वळवली आणि त्यानंतर थोडा कच्चा रस्ता आणि थोडा चांगला रस्ता येऊ लागला. रेडिओ लावला आणि गाणे ऐकत बसले. अनुरागची ऋषालीकडे नजर गेली तर ती अक्षरशः झोपेच्या अवस्थेत आली होती. जवळपास झोपली होती आणि अनुरागला तेच पाहिजे होते. त्यानंतर अनुरागने आपली गाडी 120-130 अशा गतीने घेऊ लागला. अनुरागला फार आनंद वाटत होता. बाहेरचे ते वातावरण अंधाराला चिरत आपली गाडी जात होती. त्याने सहज प्रेमाने नजर आपल्या पत्नीकडे टाकली आणि पुढे बघितले तर साधारण एक म्हातारी ही त्याच्या समोर येत होती. अनुरागला ती गती ही नियंत्रणात आली नाही आणि त्या म्हातारीला उडवून दिली. अनुरागने जोरात आपली गाडी थांबवली. ऋषाली उठली, अरे काय झालं, अशी का गाडी थांबवली? अनुराग आपल्या गाडीतून उतरला आणि मागे जाऊन बघू लागला तर मागे कोणी नव्हते. अनुराग गाडीमध्ये येऊन बसला आणि ऋषाली तेच विचारत होती, काय झालं बोलशील का? पण अनुराग बोलला, काही नाही, मला वाटलं आपला टायर पंक्चर झाला. पण त्याचा एक खोटा आता त्याला केवढं महागात पडणार होतं त्याला आता माहीत पडणार होते. जवळपास आता ऋषालीची झोप उडाली होती. गाडी ही तशीच चालू होती. अनुराग त्याच विचारत होता, कोण असेल ती? का माझा भास असेल? सहज अनुरागने आपली नजर ही बॅक मिरर मध्ये टाकली आणि त्यांनी पाहिले की तीच मेलेली म्हातारी ही गाडीच्याच गतीने गाडीच्या मागे धावत येत आहे. अनुरागने पुन्हा एकदा नजर ही पुढे टाकली. त्यांनी काहीतरी बोलायचे टाळले पण ऋषाली समजली की काहीतरी नेमकी घोळ आहे. कारण की अनुरागला अक्षरशः घाम फुटला होता. ऋषालीने पुन्हा विचारले, काय रे, काय झालं? अनुरागने काही बोलण्यास नकार दिले आणि तो तसाच जात राहिला. पण अक्षरशः काही वेळाने यांनी रेडिओ लावला आणि रेडिओ हा वेगळ्याच आणि विचित्र आवाजात काही ना काही बोलू लागला. सगळ्यात भयंकर दृश्य म्हणजे एक विचित्र हसण्याचा आवाज येऊ लागला आणि त्यानंतर जे ऐकू आले ते फार विचित्र होते. मला वाचवा, मला वाचवा, वाचवा मला. पण यापेक्षा भयंकर दृश्य म्हणजे तिने यांचे नाव घेतले होते. अनुराग ऋषाली, मी तुम्हाला जिवंत सोडणार नाही. हे अनुराग, हे काय मस्ती लावलीये? ऋषाली रागवली आणि रेडिओ त्याच वेळेला बंद केला. पण ऋषाली आणि अनुराग दोघंही घाबरले होते. त्या अनुरागला ते दृश्य आठवू लागले आणि शेवटी अनुरागने सांगितलेस, तुला माहितीये का, मी गाडी चालवत असताना एक आजी समोर आली आणि मी 100च्या गतीने असतानाच तिला उडवून टाकले. आणि ऋषाली बोलली, काय?
अगं वेडा आहेस का तू? पण त्यावेळेला अनुरागने सांगितले, म्हणून तर मी गाडीतून उतरलेलो, पण ती दिसलीच नाही. दोघंही फार चिंतेत होते, पण कसं बसा यांनी तो विषय टाळला. आणि त्याच वेळेला यांना एक ढाबा दिसला. हे ते बघ काय, हे बघ, चल आता आपण इथेच जाऊ, काहीतरी खाऊ आणि पुढे निघू, ऋषाली बोलली. अनुरागला हायसा वाटलं, कारण की आता यांना मानवी वस्ती हे दिसू लागल्या होत्या. त्यांनी आपली गाडी तिथे वळवली आणि त्या ढाब्याच्या समोर लावली. ढाब्यासमोर गाड्या जरी नसल्या तरी जेमतेम माणसं हे काही ना काही खात होते, पण ते अक्षरशः 80च्या दशकातलेच वाटत होते. डोक्यावर फेटा, धोती आणि तेच तसंच त्या जमान्यासारखंच खात होते. अनुराग आणि वृषालीला हे पाहून थोडे आश्चर्य वाटले, पण नंतर विचार केला की गावची पद्धत असेल. आतमध्ये गेले आणि तिकडे त्या ढाब्याच्या मालकाला बोलले, आम्हाला काही खायला भेटेल का? आणि तो ढाब्याचा मालक बोलला, हो भेटेल, जावा तिकडे बसा. पण वृषाली बोलली, अनुराग ऐक ना, मला थोडं वॉशरूमला जायचं आहे. त्या ढाब्याच्या मालकाने सांगितले, इकडे असं काही नाही आहे, तुम्ही मागे जावा आणि जावा करा. म्हणून अनुराग बोलला, ठीक आहे चल, मी मागपर्यंत येतो, नंतर तू जा. वृषाली ही मागे गेली ढाब्याच्या आणि अनुराग लांबूनच तिची वाट पाहत होता. पण अचानकच वृषाली जोरात ओरडली. अनुराग पळत पळत तिकडे गेला तर वृषाली ही बेशुद्धीच्या अवस्थेत आली होती आणि तिच्या हातांवर आणि पाठींवर एक विचित्र निशाण उठले होते. ते निशाण हे गोल आकाराचे होते आणि तिथून रक्त येत होते. हे काय झालं वृषाली? आणि वृषालीने त्या अवस्थेत सांगितलं, माहित नाही, पण कोणीतरी चाबकाचे फटके मारल्यासारखं मला मारलं. त्याच वेळेला त्याने तिला उचलले आणि ढाब्याच्या मालकाजवळ नेले. अहो हे बघा काय झालंय, काहीतरी द्या ना, हळद वगैरे असेल तर लावायला. पण ढाब्याचा मालक बोलला, हे बघा, मी खोलीमध्ये पाठवून देतो, बाजूलाच आपली खोली आहे, तिथे हिला घेऊन जा, आजची रात्र आराम करा. आणि अनुरागने वृषालीला तसेच नेले. पण विचित्र गोष्ट म्हणजे अनुराग तिला नेत असताना ती ओरडत जरी असली तरी ढाब्यामधलं कोणाचंच तिच्यावर लक्ष नव्हते. सगळे आपापल्या खाण्यात व्यस्त होत. त्या खोलीचा दरवाजा त्या ढाब्याच्या मालकाने उघडून दिला आणि बोलला, आज रात्र इथेच आराम करा, उद्या निघून जा. तसंच अनुराग आणि वृषालीने करण्याचे ठरवले. त्या खोलीच्या आतमध्ये गेले. ती जुनी जरी वाटत असली तरी रात्र काढण्यापुरती तरी ठीक होती. अनुरागने आपल्याजवळ असलेले काही कॉटननी ते रक्त साफ केले आणि हळद आणण्याची वाट पाहू लागला. पण इकडे वृषाली झोपी गेली आणि अनुराग बोलला, ठीक आहे राहू दे, उद्या लवकरच सकाळी निघतो आणि डॉक्टरकडे जातो. इकडे अनुराग हा सहज वॉशरूममध्ये जाऊ लागला. वॉशरूममध्ये जाऊन आपले तोंड धुणार, पण त्या आरशामध्ये त्यांनी पाहिले की तीच म्हातारी ह्याच्याकडे बघून एक क्रूर हास्य देत आहे. अनुराग जोरात किंचाळला आणि तो पळत पळत बाहेर आला. वृषालीला उठवण्याचा प्रयत्न केला, वृषाली उठ, वृषाली. पण वृषाली ह्या वेळेला जणू झोपेच्या अवस्थेत ही बेशुद्ध पडली होती. हा तिला उचलणार, पण त्याच वेळेला कोणीतरी तिच्या डोक्यावर वार केला. अनुरागने कळत न कळत मागे बघितले आणि त्यांनी पाहिले की त्या ढाब्याचा मालक, ती म्हातारी आणि ते ढाब्याचे रहिवासी, म्हणजेच तिकडे ते खाणारे लोक, त्यांच्याकडे बघून क्रूर हास्य देत आहे. आणि अनुरागचे डोळे बंद होण्याआधीच हे तिकडून अदृश्य झाले क्षणभरात. दुसऱ्या दिवशी सकाळी यांना जाग आली. वृषाली उठ. इकडे वृषाली उठली. तिने अनुरागला उठवले आणि काही काळातच ते दोघंही जोरात किंचाळले.
कारण की यांनी पाहिले तो तिकडे ढाबा नव्हताच, होते ते पडीक भिंत. असे वाटत होते की तो ढाबा जणू 20-30 वर्षाआधीच इकडून पडलेला आहे. त्यांना त्यांची गाडी दिसली आणि ते पळत तिथे जाऊ लागले. त्याच अवस्थेमध्ये ते त्या जंगलाच्या बाहेर पडले आणि बाहेर पडताच त्यांना मानवी वस्ती दिसू लागली आणि त्यांनी विचारले, काय हो, इकडे त्या ढाब्याचा काय प्रकार आहे? आणि तो माणूस बोलला, म्हणजे तुम्ही त्या रस्त्याने आला वय? त्या माणसाने सांगितले की साधारण 30 वर्षाआधी इकडे एक ढाबा होता. सरकारने इकडे एक वेगळे प्रकल्प आणले आणि या ढाबा जाणार असे वाटत होते. म्हणून या सगळ्या ढाब्याच्या लोकांनी नुकसान होत असताना तिकडेच आत्महत्या केली आणि प्रण घेतला की इथे कोणालाच राहून देणार नाही आणि जाऊन देणार नाही. म्हणून इथून जो कोणी जात असेल तो मरत असेल. पण तुमच्यातलं कोणाला काही झालं नाही? तो व्यक्ती बोलला. अनुराग बोलला, नाही नाही, आम्हाला काही नाही झालं. ते तसेच घरी गेले आणि वृषालीला बोलला, बघ ना, आपण खरंच नशीबवान आहोत, आपण वाचलो. आणि कळत न कळत अनुरागने वृषालीला मिठी मारली. त्यात वृषाली बोलली, हो ना. पण अनुरागने आरशामध्ये बघितले की ज्याला तिने मिठी मारली होती ती वृषाली नव्हतीच. ती होती ती काल रात्री उडवलेली म्हातारी. कथा कशी वाटली? तुमचे कथा व अनुभव असतील तर मला नक्की सेंड करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.